मित्रांनो मित्रांनो आपण करंट इलेक्ट्रिसिटी हा जो थर्ड लेसन आहे त्याबद्दल अभ्यास करत आहोत. त्यातील आपण सुरुवातीचे अनेक टॉपिक डिस्कस केलेच आहेत. आता या पुढचा टॉपिक जो आहे तो इलेक्ट्रिक सर्किट. तर इलेक्ट्रिक सर्किट म्हणजे काय असतं, त्यामध्ये कोणकोणते कंपोनेंट्स असतात, त्याचं वर्किंग कसं चालतं, त्याची जोडणी कशी केली जाते, तर याबद्दल आपल्याला चर्चा करायचीच आहे. परंतु त्यासोबत आपण एक्सपेरिमेंट देखील करणार आहोत, म्हणजे इलेक्ट्रिक सर्किट कसं बनवतात, तर हे मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याची रिक्वायरमेंट्स काय काय असतात. चला तर मग पाहूया. मित्रांनो, इलेक्ट्रिक सर्किट बनवताना आपल्याला जी गरज असते ती असते बॅटरीची. तर मित्रांनो, ही बॅटरी जी आहे ती कमी व्होल्टची आहे. तर त्यासाठी मी बॅटरी इलिमिनेटर की ही बॅटरी असते आपल्याला पाहिजे तेवढं पोटेन्शियल डिफरन्स ही प्रोव्हाइड करत असते. ठीक आहे, तर आपण ही या बॅटरीच्या ऐवजी बॅटरी इलिमिनेटर हे वापरणार आहोत. ही डीसी बॅटरी म्हटली जाते आणि एसी प्रकारची बॅटरी म्हटली जाते. तर मित्रांनो, आता आपल्याकडे बॅटरी हे एक कंपोनंट आहे. त्यानंतर मी प्लग की हे दुसरं कंपोनंट घेतलं आहे. प्लग की त्यासोबत या कंडक्टिंग वायर्स आहेत, मी ऑलरेडी जॉईंट करून ठेवले. या प्लग कीचे दोन टर्मिनल्स, ही प्लग की या ठिकाणी ओपन होते. ओपन झाल्यानंतर इकडे एक गॅप तयार होतो आणि जर मी ही प्लग की याच्यात टाकली तर तो गॅप नाहीसा होतो. ठीक आहे, आणि त्यानंतर इलेक्ट्रिक सर्किटची जोडणी केल्यानंतर करंट फ्लो होतोय की नाही हे कसं कळेल, तर त्यासाठी मी इथं बल्ब घेतला आहे आणि बल्बचे दोन टर्मिनल्स हे दोन वायरींना जोडून घेतलेले आहे. तर मित्रांनो, आता आपण पुढे जाणार आहोत. पुढे जाताना इलेक्ट्रिक सर्किटची जोडणी आपण करणार. तर मित्रांनो, आता ही प्लग की आपण एका बाजूला लावणार. प्लग कीचा जो एक टर्मिनल आहे तो मी या बॅटरीला लावणार. प्लग कीचा जो दुसरा टर्मिनल आहे मी या बल्बला लावणार आहे. तर आता हा जो बल्बचा जो दुसरा टर्मिनल आहे तो मी या बॅटरीच्या पॉझिटिव्ह टर्मिनलला लावत आहे. तर मित्रांनो, इथं एक सिंपल इलेक्ट्रिक सर्किट तयार झाले आहे. तर जर आपल्याला या इलेक्ट्रिक सर्किटला कामात आणायचं असेल तर ह्या बॅटरीला आपल्याला स्टार्ट करावं लागेल. आणि बघा मित्रांनो, बॅटरी जशी आपण स्टार्ट केली, करंट फ्लो व्हायला स्टार्ट झाला आणि बल्ब हा ग्लो व्हायला लागला. तर आता या ठिकाणी आपण बघतो जो पॉझिटिव्ह टर्मिनल असतो त्यापासून करंट फ्लो होत असतो पॉझिटिव्ह पासून तर निगेटिव्ह कडे. तर पुढची गोष्ट, आपण असंही म्हटलं होतं की करंट इज अ फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स आणि इलेक्ट्रॉन्स फ्लो फ्रॉम द निगेटिव्ह टर्मिनल ऑफ अ बॅटरी. म्हणजे इलेक्ट्रॉन कुठून फ्लो होत आहेत, इकडनं असे फ्लो होत आहेत. तर मग आपण प्लग की का वापरली? जर आपल्याला इलेक्ट्रिक सर्किट काही ठिकाणी थांबवायचं असेल, ब्रेक करायचं असेल, त्यासाठी आपण प्लग की वापरतो. जर समजा आता मी ही जी प्लग की आहे ती ओपन केली तर बघा मित्रांनो, बल्ब हा ऑफ होईल. तर बघितलं मित्रांनो तुम्ही, मी जेव्हा ही प्लग की ओपन करतो, ओपन केल्यामुळे या ठिकाणी एक स्पेस आहे, गॅप आहे. गॅप असल्यामुळे इलेक्ट्रॉन्स हे पुढे जंप करू शकत नाही. त्यांना जाण्यासाठी एक पाथ, एक ब्रिजची गरज असते आणि तो पाथ मी या प्लग कीने जेव्हा प्रोव्हाइड करतो तर करंट फ्लो व्हायला स्टार्ट होतो. इलेक्ट्रॉन्स फ्लो होऊ शकतात आणि करंट फ्लो झाल्यामुळे त्या ठिकाणी बल्ब हा ग्लो होत असतो. तर आता हे झालं सिंपल इलेक्ट्रिक सर्किट. जर आपल्याला पोटेन्शियल डिफरन्स मेजर करायचे असेल अक्रॉस द बॅटरी ऑर द कंपोनंट, आम्ही कधीही पोटेन्शियल डिफरन्स चेक करताना आपण जे व्होल्टमीटर आहे ते रेझिस्टन्सच्या पॅरलेलला लावत असतो. इथं तुम्ही डिफ्लेक्शन पाहू शकता मित्रांनो,
डिफ्लेक्शन फक्त आपण पाहतोय कारण इकडे प्रॉपरली हे लूज असल्या कारणाने ते दाखवत नाहीये, परंतु डिफ्लेक्शन आपल्याला सांगतोय की या ठिकाणी आपण पोटेन्शियल डिफरन्स मेजर करण्यासाठी जे व्होल्ट मीटर आहे ते कधीही रेझिस्टन्सच्या पॅरलल मध्ये लावत असतो, आणि त्यासोबतच जे अॅमीटर आहे ते कधीही सिरीज मध्ये लावलं जात. अॅमीटरचा उपयोग हा करंट मेजर करण्यासाठी होतो, व्होल्ट मीटरचा उपयोग हा जे आपले कंपोनंट आहे किंवा मग रेजिस्टर आहे त्याच्या अक्रॉस मध्ये किती पोटेन्शियल डिफरन्स आहे हे मेजर करण्यासाठी या पोटेन्शियल व्होल्ट मीटरचा वापर केला जातो. तर अशा प्रकारे आपण इलेक्ट्रिक सर्किट बनवतो. तर इलेक्ट्रिक सर्किट झाल्यानंतर याचा पुढचा भाग असतो कंडक्टर्स अँड इन्सुलेटर्स. तर या ठिकाणी आपण ज्या वायर्स वापरल्या आहेत त्या कॉपरच्या वापरल्या आहेत, बिकॉज कॉपर इज अ मेटल अँड मेटल इज अ गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. तर मग मेटल्स हे गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी असतात आणि बाकीचे जे दुसरे आहेत ते इन्सुलेटर्स असतात. हे चेक करण्यासाठी या ठिकाणी आपण दोन कंपोनंट्स घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मी एक मेटल घेतलेला आहे आणि एक प्लास्टिक आहे. तर जर मी या ठिकाणी ज्या दोन वायर्स कनेक्ट केल्या आहेत त्यात मी थोडासा गॅप तयार करतो आणि त्या दोघांमध्ये मी एक वेळेस प्लास्टिक आणि एक वेळेस हे मेटल जॉईंट करणार आणि त्यानंतर आपण पाहणार की करंट फ्लो होतो किंवा नाही. तर मी इकडे स्विच ऑफ करत आहे. यानंतर आता इकडे मी ही वायर ब्रेक करून या ठिकाणी बघा मित्रांनो, मी आता हे ऑन करून देतो आणि जे हे टर्मिनल्स आहेत दोन टर्मिनल्स, तर बघा मित्रांनो तुम्ही पाहू शकता तर इथं लाईट जो आहे तो ग्लो होत आहे म्हणजे सुरू होत आहे. आणि लाईट सुरू होण्याचं कारणच काय, तर इथं वायर जरी दोन जवळ नसून मी इकडे या टर्मिनल म्हणजेच या मेटलच्या दोन एंडला लावतो तरीही बल्ब आपला ग्लो होतोय, म्हणजे मेटल इज अ गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. यानंतर जर मी सपोज प्लास्टिक घेतोय, प्लास्टिकच्या एका एंडला मी इकडे एक वायर लावतो एक टर्मिनल आणि दुसऱ्या एंडला दुसरं टर्मिनल, तर बघा मित्रांनो इथं बल्ब हा ग्लो होत नाहीये, म्हणजे याचा अर्थ की प्लास्टिक इज अ बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. तर यावरून आपण एक कॅटेगरी तयार करतो कंडक्टर्स अँड इन्सुलेटर्स. कंडक्टर म्हणजे काय, द मटेरियल थ्रू विच द करंट कॅन बी फ्लो इज कॉल्ड अ गुड कंडक्टर मीन्स कंडक्टर्स. लाईक द मेटल्स आर द गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. नॉन मेटल मध्ये फक्त काय, द ग्राफाइट जी लीड पेन्सिल असते जी पेन्सिल वापरतो जी लीड असते इट इज अ गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी इवन इट इज नॉन मेटल. ठीक आहे. तर मित्रांनो, आणि इन्सुलेटर्स म्हणजे काय की ज्यातनं करंट फ्लो होत आहे, द मटेरियल थ्रू विच करंट कॅन नॉट बी पास आर कॉल्ड द बॅड कंडक्टर्स ऑर इन्सुलेटर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी. जसं की प्लास्टिक, ग्लास, रबर, वूड आर द मटेरियल्स विच आर द बॅड कंडक्टर ऑर इन्सुलेटर ऑफ इलेक्ट्रिसिटी. तर मित्रांनो, आज आपण इलेक्ट्रिसिटी आणि कंडक्टर्स आणि इन्सुलेटर्स याबद्दल पाहिलेलं आहे. तर तुम्ही आता तुम्हाला मी एक छोटासा होमवर्क देत आहे, तर वेगवेगळे जे कंपोनंट्स आपण वापरलेले आहे तर या कंपोनंट जे आपण इलेक्ट्रिक सर्किट बनवताना या आपण ड्रॉ करत असताना कोणकोणते सिम्बॉल वापरतो हे तुम्हाला शोधायचं आहे मित्रांना. ठीक आहे. तर आज आपलं या ठिकाणी हा भाग पूर्ण झाला. पुढील भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. आतासाठी आपण थांबूया. धन्यवाद.